नमस्कार, वेलकम टू सुवर्णास किचन. आज आपण बनवूया घोळाची भाजी. या पद्धतीने आहे. ही भाजी उन्हाळ्यात येते आणि प्रकृतीने थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यात उष्णतेचे जे विकार होतात, त्रास होतो, उन्हाळी लागते, त्यासाठी खूप चांगली आहे. याची भाजी बनते किंवा वड्या करू शकतो. तर आज तर आपण आधी भाजी बनवूया. याला निवडायचाच जरा त्रास आहे. हे घोळ बहुतेक त्याला त्याचमुळे घोळ नाव असेल, आणि जमिनीवर असते, माती भरपूर असते याच्यात. याचे आहे वरचे देठ आहेत ते सोडून द्यायचे, आणि ह्या खालची आहे भाग, हे पानं, हे आपल्याला घ्यायचे आहेत. पाच मिनिट आपण याला भिजत ठेवूया, म्हणजे याच्यातली माती खाली बसेल, आणि मग तळून घेऊ. याला आता आपण 5-1 मिनिट याला निथळू देऊया. पाणी निघालं की म्हणजे आपल्या कापायला सोपं पडेल. या पद्धतीने सगळी जरा जाड बारीक अशी भाजी कापून घ्यायची. कढई तापली आहे, आता त्याच्यात घालूया चमच्याभर तेल. थोडेसे जिरे तडतडले की हिंग, लसूण बारीक कापून घेतलाय. लसूण जरा रंग बदलू लागला, हिरव्या मिरच्या, एक कांदा आहे बारीक कापलेला, आता आपली कापलेली भाजी टाकूया.
आता चवीनुसार मीठ. भाजी सगळी व्यवस्थित एकदा मिक्स करून परतून घेऊ आणि त्याला मग झाकण ठेवून 5 मिनिट होऊ देऊ. त्याला पाणी भरपूर सुटतं. आता लगेच पाणी सुटायलाच लागलं. पाच मिनिट झालं आहे. त्याला सुटलेल्या पाण्यातच भाजी शिजून जाते. आता हा असा कूट केलेला आहे आपण, जाडसा शेंगदाण्याचा कूट आहे, अर्धी वाटी तो टाकू. याला पुन्हा 2-3 मिनिटांसाठी झाकू. हा आपली भाजी आता तयार झाली आहे. आता याला मस्त भाकरी आणि भाजी छान लागेल. आमची रेसिपी कशी वाटली ते कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. थँक्यू.